अमरावतीहून हजारो वारकऱ्यांसह पहिली ट्रेन रवाना. खासदार नवनीत राणासह भाजप शिवसेनेने केले वारकऱ्यांचे स्वागत. आमचे अमरावती जिल्हा प्रतिनिधी राजू भास्कर यांनी दिलेल्या माहितीनुसार आषाढी एकादशीनिमित्त रुक्मिणीच्या माहेर असलेल्या अमरावती जिल्ह्यातून लाखो भाविक पंढरपूरला दर्शनासाठी जात असतात. अमरावती रेल्वे स्टेशन अमरावती ते पंढरपूर स्पेशल रेल्वे भाविकांसाठी सोडण्यात आली. यावेळी अमरावती रेल्वे स्टेशनवर भक्तिमय वातावरण पाहायला मिळाले. यावेळी खासदार नवनीत राणा यांच्यासह भाजपा ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने सर्व वारकऱ्यांचे स्वागत करण्यात आले. तर यावेळी खासदार नवनीत राणा आणि भाजपच्या वतीने वारकऱ्यांना उसळ पाण्याची बॉटलची वाटप करण्यात आली. त्यावेळी खासदार नवनीत राणा ह्या वारकऱ्यांसोबत भजनात तल्लीन होऊन हरिनामाच्या गजरात फुगडी खेळण्याचा आनंद त्यांनी घेतला. मला असं वाटतं गेल्या 10 वर्षापासून मी प्रत्येक जोडई वारकरी नया अमरावतीवरची ट्रेन होती तिथून मी त्यांचे कष्ट संघर्ष पाहत होती. आणि गेल्या 2-3 वर्ष कोविडच्या काळामध्ये आपण काही करू शकलो नाही, पण तरी त्याच्यानंतर माझ्या मनाला स्वतःला हे वाटलं की जे वारकऱ्यांना तिथे जाण्यासाठी जे त्रास होत होता त्याच्यासाठी स्टेशन हा चेंज करणं खूप आवश्यक आहे. कारण अमरावती पंढरपूर अमरावतीवरनं जे सुविधा आम्हाला लागते वारकऱ्यांसाठी ते प्रत्येक गोष्टी खूप जवळ आहे. 10-15 रुपयामध्ये ते स्टेशनपर्यंत पोहोचू शकतात, पण नया अमरावतीमध्ये पोहोचण्यासाठी खूप सारे पैसे त्यांना लागत होते आणि त्याच्यासोबत त्रास खूप होत होते. फॅसिलिटी जे द्यायची होती ते अमरावतीला जी पाहिजे ती सगळी गोष्टी इथे. म्हणून यावर्षीपासून आपण अमरावती पंढरपूर या वारकऱ्यांसाठी जी सेवा आपण करू शकतो ते आपण इथून सुरुवात केली आहे. आणि ते सगळं उल्हास त्यांच्या चेहऱ्यावरून आपण दिसू पाहू शकता, कारण की इथे जवळपास जोडे जिल्हे आहे. सगळे भक्तगण पंढरपूरला जातात, विठोबाचे दर्शन घेतात, साखरे घालतात, म्हणून त्यांना त्रास नाही झाला पाहिजे. कारण आपण प्रत्येक ठिकाणी पाहत आहे, कोणी डॉक्टर त्यांना सेवा देत आहे, कोणी सेवेदारी त्यांचे पाय दाबून सेवा देत आहे, कोणी चपलात पाय देऊन पायाला चपला देऊन त्यांची सेवा करत आहे, कोणी छत्र्या देत आहे. तर मला वाटते आपलंही लोकप्रतिनिधी म्हणून एक कर्तव्य आहे, जे त्यांना त्रास होत होता प्रवासासाठी दुसऱ्या अमरावतीसाठी त्याच्यासाठी मी इथपर्यंत त्यांना प्रयत्न केलाय. विठोबाची कृपा आहे. मी पांडुरंगाकडे फक्त एवढंच साकडं घालते, सगळे आपल्यासाठी दर्शन घेतात. मी म्हणते की माझे शेतकरी राजा जे आज डोळे लावून टकटक पाहत आहे की आमचे शेतामध्ये ज्या पद्धतीनं पाऊस पाहिजे ते पाऊस आतापर्यंत आमच्या क्षेत्रात सुरुवात झाली नाही आहे, म्हणून मी पांडुरंगाला फक्त एकच साकडा घालते की लवकरच पाऊस दे की माझ्या शेतकरी राजा खुश, म्हणजे आमचं पूर्ण राज्य आणि आमचे शेतकरी आणि आमची पूर्ण लोकं खुश होईल. फक्त एवढंच साकडा मी देवासमोर घालते.